Hello friends, myself Dr. Vishal Bothra, consultant gastroenterologist and endoscopic surgeon Nasik. We are going to start gut health in 60 seconds by Dr. Vishal Bothra. So let's go and have a discussion on the topics. One symptom, one solution. सारखा आवाज बसतोय, वारंवार खोकला राहतोय. हे सायलेंट ऍसिड रिफ्लेक्स असू शकतं, ज्यात गळ्यात, छातीत किंवा पोटात जळजळ नसते, पण ऍसिड थेट आपल्या गळ्यापर्यंत पोहोचतोय आणि वारंवार पेशंटला त्रास होतोय. तर हे सायलेंट ऍसिड रिफ्लेक्सचे लक्षण असू शकतात. योग्य उपचार व एंडोस्कोपीने निदान हे तुमच्या पचनाला आणि ऍसिडिटीला बरं करू शकतं. लक्षणं वेगळी पण आजार पण तेच.